गावठी कोंबडी आलेली आहे आणि गावठी कोंबडी टोपात जाऊन शिजलेली सुद्धा आहे. तर तुम्हाला गावठी कोंबडीला लगेच ओळखता येते. कसं माहिती का, हे आहे ना त्याच्यात ठेवलायचं, हे बघा त्याचा लेग पीस बघा कसा असतो, एकदम स्लिम ट्रिम, त्याला मांसच नसतो जास्त बघा, एकदम एकदम लेग पीस बघा कसं आहे. आणि त्याचं काळीज बिळीज पण लगेच ओळखता येतं बघा. आणि ग्रेव्ही बिव्ही एवढी टेस्टी बनते, एवढी हेल्दी बनते की काय बोलूच नका बघा. असं पूर्ण आपल्याला 1 किलो आपली पूर्ण कोंबडा होता तो पूर्ण, तो बघा शिजून किती असं झालेलं आहे. त्यासोबतच आपण त्यांना हाडांचा रस्सा सुद्धा बनवला आहे बघा. हे बघा हाड आहेत त्याच्यात. ओके, तर आता आम्ही ताटं वाढतो आणि वाढल्यावर तुम्हाला दाखवतो. एका प्लेटमध्ये त्यांना लेग पीस दोन्हीच हवेत का? दोन्ही हवे. हो. तर इथे बघा त्यांना डिव्हिजन कसं हवं होतं माहिती का, त्या एका मॅडमला 2 लेग पीस हवे होते आणि बाकीचे आपण सर्व फोडी आपण ह्याच्यात दिले. आता एक कलेजी आहे, त्या कलेजीला आम्ही अर्धी केलेली आहे. अर्धी कलेजी ह्याच्यात टाकलेली आहे. एवढीशी राहते बघ ना, एवढीशी राहते ना. हे जर आपण बॉयलरची घेतली तर अशी जरा जाड असते ती, बरोबर. आणि गावठी चिकन कोंबडा घेतला तर एकदम त्याचे पीसेस बिसेस पण एकदम बारीक आणि एकदम म्हणजे असे मांस नसतं त्याला जास्त. हड्डी असते. हां हड्डी असते पण मांस कमी असतं त्याला. येस. तर असं. आणि आता भात वाढलं की झालं ना. येस, भात वाढा, भात दाखव आपलं. हां आता हे सर्व काय हाडांचा रस्सा. येस, गावठी कोंबड्याचा हाडाचा रस्सा. या तुम्ही पण खायला या. बघा किती छान वाटते. तुम्ही सर्वांनी हात आड घ्या. आणि आपला आता भात दाखवतो तुम्हाला. भात बघा याच गेस्टसाठी स्पेशली बनलेला आहे. येस येस, चला भात वाढा मस्त, एकदम मस्त दाबून भरून द्या. तुम्हाला ट्रेनचा आवाज आला बघा. आपण ट्रेनपासून जवळ राहतो ना, म्हणजे रोज आवाज येत नाही, कधीतरी आवाज येतो. तिकडे बघा, आज आपलं सिल्वर बुक आहे म्हणून एक टॉवेल आम्ही काल ठेवायला विसरलो होतो. आपले चाव्या आणि ACचा रिमोट. AC सिल्वर रूम बुक आहे आणि ह्याच्यामध्ये ग्लासेस आणि चायचे कप्स आहेत बघा. आणि गोल्डन रूम आपला जो बुक होता आपले इस्रायलचे गेस्ट, त्यांनी चेकआउट केलेलं आहे. ते रात्रीच आपण त्यांना अर्टिगा गाडी करून दिली आणि ते मुंबईला गेले. आणि अजून एक सांगायचं आहे, हा जो सिल्वर रूम बुक आहे हा सुद्धा आपल्या रिपीटेड गेस्ट आहेत. बघा आपले गेस्ट कोऑर्डिनेट करतात आहे. त्यांची ट्रेन भोके स्टेशनपर्यंत आलेली आहे आणि आपण ऑटोसुद्धा पिकअपला पाठवलेली आहे. ज्यांना माहीत नाही तर आपण ऑटो कार सर्व अरेंज करून देतो. आता रूम सर्व व्यवस्थित आहे. व्हेंटिलेशनसाठी फॅन लावलेला आहे. आणि जेव्हा माझा ऑटो ड्रायव्हर मला फोन करेल की ते बसलेत तेव्हा मी AC ऑन करायला घेणार, म्हणजे रूम कूल करून ठेवणार. तेव्हा ते व्हेंटिलेशन करून ठेवलं आहे. आणि चेकिंग मी केली. चेकिंगमध्ये एक गोष्ट मला लक्षात आली की मी जेव्हा इथे गेलो तेव्हा तुम्हाला इथे काय कमी दिसतंय सांगा. गिझर आहे, बाल्डी आहे, पाणी आहे, हे साफ आहे, सर्व गोष्टी साफ आहे. पण एक गोष्ट काय नाही माहिती का या रूममध्ये, ते आहे मग नव्हते बघा इकडे. तर मग घेऊन आलेले. चला खिडकी बंद केली, सर्व चेक केलं, लाईट लावून ठेवतो, दरवाजा खेचून ठेवतो. इकडे फॅन बंद केला आहे, लाईट लावलेली आहे. आणि आता मी AC ऑन करतो. बघा AC ऑन करून ठेवलं म्हणजे आता आपले गेस्ट रेल्वे स्टेशनला आलेले आहेत, तर येईपर्यंत आपला रूम थंड होईल. हे केलं, ACचं बटन
AC 21वर करूया. स्विंग ऑन करूया. स्विंग ऑन. 23, 22, 21वर केलेलं आहे. रिमोट ठेवलं आणि दरवाजा बंद. हे बघा आळूवडी बनवले, 3 रोल झाले. हां, आलूवडीचे 3 रोल झाले. हां 3 रोल झाले ओके. असे. हे बघा. आणि आता तुम्हाला आहे ना अशी आळूवडी करून ठेवली ना तर तुम्ही आहे ना असे कापून पीस नका करून ठेवू. हे असे रोल ठेवा. रोलच असे झाकून ठेवा. हां. रोल ठेवले ना तर ते खराब होत नाही. नाहीतर असे कापून आपण ठेवतो ना तर त्याला बुरशी लागते. आणि अजून तुम्हाला एक टिप देते. हे असं आता बघा ह्या टोपात मी आळूवडी शिजवून घेतली. पण शिजवताना आहे ना आता मी ह्याच्यामध्ये बघा एक लिंबूचं साल टाकलंय. लिंबू नाही कापून टाकलाय, लिंबूचं साल टाकलं खाली. हे तर टोप बघा किती गोरा गोरा झालाय. आता हे लिंबूचं साल टाकलं नसतं ना हा पुरा टोप काळा झाला असता. ओके. हा म्हणून लिंबूची साल टाकायची. हा पाणी कसलं आहे? हे चांगला पाणी आळूवडी शिजवलेला. हां ओके. तर ते पाणी शिजवताना टाकायचं आहे का ते? हा हे आपण जेव्हा पाणी टाकतो ना त्या पाण्यात शिजवताना अशी साल टाकायची आणि त्याच्यावर जाळी ठेवायची. ओके. हा म्हणजे असं टोप काळा पडत नाही. आपण इडल्या बिटल्या बनवतो ना, इडल्या बनवतो इडलीच्या भांड्यात, त्याच्यात पण अशी एक लिंबूची साल खाली टाकून ठेवायची पाण्यात. इडलीचा भांडा पण काळा होत नाही. ओके चालेल. आजचं पण जेवण बघा वाढून दाखवूया त्यांना. ठीक आहे. तर 2 थालीमध्ये आपली ही ज्वारीची भाकरी आहे. ती ज्वारीची भाकरी इकडे सॅलडच्या बाजूला फोल्ड करून ठेवूया आपण. हे अशी फोल्ड कर, कारण ताट पूर्ण थाली आहे ना ही, आता जागा नाही होणार. हे बघ असं. ओके. हां आता हे आपण साईडला ठेवूया. ह्याच्यातल्या चपात्या बाकीच्या थालीमध्ये 2-2 चपात्या ठेव. येस. आणि तुम्हाला मी दाखवतो इकडे ही आलूवडी अजून एक गेली बरोबर. आणि सोबतच हे कुठे आपली भाज्या कुठच्या आहेत? हां ही कोणती भाजी आहे? केळ फुलाची भाजी आहे. वा ही एकदम रेअर असते बघा. रेअर म्हणजे जेव्हा अवेलेबल असेल तर ती केळ फुलाची भाजी होती. ही 4 वाढ. आणि अजून कोणती भाजी आहे? लाल माठ. लाल माठ कुठे? हे बघा ही पण आपली लाल माठची भाजी. पूर्ण उघड. येस लाल माठची भाजी. ओके वाढा. इकडे बघा सर्व असे वाट्या दिलेल्या असतात म्हणजे कसं पटापट वाढू शकतो ना. वाढा. आणि तू तिकडे चपात्या ठेवली. हां जर कट टू कट आतमध्येच ठेवू. आणि चपात्यांवरती सर्व ह्याच्या भाकरींवरती चमचा ठेवायचा म्हणजे कसं पटापट आपली सर्विंग ते चिकटून ठेवायला लागतं कारण जागा होत नाही मग. आणि आज बघा आलूवडी आहे त्यांना. ओके चला इकडे बघा हे वाढून झालेलं आहे. एक वाढ काजल पटापट सर्व थाल्यांमध्ये. ही लाल माठ सर्व काजल उचलते बघा. लाल माठ. येस. आणि ही आपली केळ फुलाची भाजी. मला सांगा ह्या भाज्या हॉटेलमध्ये मिळणं एकदम रेअर आहे बरोबर आहे. आता ही केळ फुलाची भाजी आणि लाल माठची भाजी. ओके. आणि इकडे डाळी ह्याच्यात ठेव. काजल डाळी ठेव. बघा आमचं असं रुटीन असतं बघा सर्व. अजून एक आम्ही 4 आहे. 4 झाल्यात. आता फक्त भात वाढा आणि आपलं थाली सर्विंगला रेडी. काय गोष्ट कमी पडते इकडे? पापड. येस पापड. भात भात आणि पापड. तर किती आयटम्स आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9. 2 भाज्या वरण भात भाजी. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि पापड बरोबर. तेच बोलतोय 9 9 10वा कुठे बोलतो? पापड आहे सर्व. येस. तर सर्व बघा भात बीत एकदम व्यवस्थित. कुकर संपला की काय 4मध्येच आहे ना. चला थाली रेडी. आज बघा सकाळी नाश्त्याला पोहे आहेत आणि घावणे चटणी आहेत. हे 3 पोहे आपले रिपीटेड गेस्ट सिल्वर रूममध्ये आलेत त्यांच्यासाठी आहेत. चला इकडे बघा आज पोह्यासोबत घावणे चटणी पण बनतात आहेत. आणि टोटल ऑलरेडी 3 प्लेट संपलेत आणि एवढे प्लेट अजून आहेत बघा. तर इथे बघा आपल्याकडे गोल्डन रूममध्ये गेस्ट आले. त्यांनी 3 दिवसाची बुकिंग केलेली आहे. 14 दिवस चेकआउट. हा त्यांचा पहिला दिवस आहे. आणि बेलगाव कर्नाटकवरून आलेले आहेत आपले हे गेस्ट. त्यांनी एकदम झणझणीत बटाटा फ्राय होता. एकदम स्पायसी पनीर भाजी हवी होती. आलूवडी दिलेली आहे आपण.
वरण भात, आमरस, सॅलेड, लोणचं, चपाती खाली 2 आहेत आणि पापड. तर असे 10 आयटमची आपली ही व्हेज थाली आहे बघा. आणि भाज्या पण त्यांनीच निवडलेल्या आहेत आपल्याकडे. बाय बाय. हमारे घर में लवकर मध्ये वाढ. मला कोणतरी चला पॅकिंग झालेली आहे. आम्ही चाललो मुंबईला. काजलच्या इथे सुट्टीचे दिवस संपले. काजल सोडायला चालली आहे. आईची बुकिंग संपलेली आहे इकडे. आता चेकआउट झालेला आहे. आणि चेकआउट बरोबर आमचे वजीर घेऊन चाललेले आहेत. नाही राणी. वजीर तर मी आहे इकडे आणि राजा इकडे. चला जाऊया. चला चला. आणि आज आम्ही स्पेशल गाडी बुक केलेली आहे. गाडी बघून शॉक होणार तुम्ही. चला. टाक त्या मुलाच्या अंगावर. हा तुम्ही जाओ. हा देतो. आता बघा आपल्याकडे गोल्डन रूममध्ये गेस्ट आहे. 3 दिवसाची बुकिंग. आज त्यांचा दुसरा दिवस आहे आणि रात्रीचं जेवण तुम्हाला दाखवतो. त्यांनी 4 व्हेज थाली ऑर्डर केली आहे. ऑप्शन्स दिले आपण तसेच. त्यांनी 2 भाज्या सिलेक्ट केलेल्या आहे. पहिली भाजी आहे, दाखवून तुम्हाला सांगतो. तर बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवतो. 4 थाली वाढायचा हा बिफोर असा असतो बघा, ज्यामध्ये सॅलड, लोणचं, आमरस मी वाढून ठेवतो. ही भजीची प्लेट आता आपण ह्याच्यात भजी वाढणार आहे, कारण भजी गरम झालेली आहे. आणि ह्या सर्व वाट्या 2 भाज्या आणि डाळीसाठी आहे बघा. आणि चमचा ठेवलेला आहे. इथे आपला भात गरम होतो आहे. आणि त्यांना भजी आणि सर्व गोष्टी तिखट हव्या आहेत, तर एक कॉम्प्लिमेंटरी त्यांना मिरचीसुद्धा फ्राय करून देणार आहे. तुम्हाला आता भाज्या दाखवतो. भाजी आहे आज आपली पनीर भुर्जी टाईप भाजी. आणि आपलं आहे आज पिवळा बटाट्याची भाजी, येल्लो बटाटा, ती पण तिखट, म्हणजे दोघी एकदम स्पायसी आपण बनवलेल्या आहेत. ओके. आता गरम चपात्या झाल्या, भात झालं की वाढायला सुरुवात करणार. आणि इकडे बघा आज आपण भजी बनवलेली आहे. कसली भजी आहे माहिती आहे तुम्हाला? ही भजी आहे कोबी कांदा मिक्स. तर एक वाटीमध्ये अशी दिली की मस्त एकदम जेवायला होणार सर्वांनी. येस. त्यांना तिखट आवडतं म्हणून जर आपण त्यांना मिरचीसुद्धा फ्राय करून देऊया. असं तुम्ही मागितलं ना की आपण तुम्हाला बघा सर्व तुम्हाला व्यवस्थित सर्व करून देणार. 1 शिटी. तर इथे बघा आम्ही बघा किती स्पेशल व्हेज थाली बनवली. रोज आम्ही काय ना काय वेगळं ट्राय करतो. आता तुला सांगतो, खालच्या रूम मध्ये गेस्ट आले होते, त्यांनी चेकआउट केला, ते कर्नाटकवरून आलेत. आता हे जे खातात आहे ते सुद्धा गेस्ट गोल्डन रूम मध्ये आहे, ते सुद्धा कर्नाटकचे आहेत. कोइन्सिडन्स बघ, एकाच दिवशी दोन्ही वेगवेगळे ग्रुप्स आहेत आणि दोघांनी वेगवेगळी बुकिंग केली होती. तर ह्या ग्रुपनी गोल्डन रूम 3 दिवसासाठी बुक केला. त्यांचा दुसऱ्या दिवसाचा स्टे आहे. डिनरसाठी त्यांनी सर्व बोलला आम्हाला सर्व स्पायसी हवं. तर तू दाखव काय काय आपण ताटात दिले. अजून कमी वाटेल म्हणून त्यांना अजून एक मिरची मी फ्राय करून दिली आहे. मिरची सुद्धा दिली. काय काय ताटामध्ये दाखव जरा. हे बघ, चपाती, वरण, पनीरची भुर्जी टाईप भाजी, ही गोडी बटाट्याची भाजी, पान, आपली भजी कोबी कांद्याची भजी, आमरस, लोणचं, सॅलड, भात आणि मिरची आणि पापड. आणि ही जरी गोडी असेल तरी हे स्पायसी मिरची जास्त वापरलेली आहे. आणि चांगली आहे. आपण जसं रोज घरात बनवतो ना तशी आहे. पण काय लोकांना तिखट नको म्हणून आम्ही तिखट नाही बनवत. जर तुम्ही तिखट आज सांगितलं जसं झालंय ना जेवण, असंच नेहमी असंच असायला पाहिजे जेवण. येस, एकदम छान मस्त घरगुती पद्धतीने फ्रेश बनवलेलं. आता बघूनच म्हणजे असं सर्विंग समोर झालं तर किती खुश होईल ना. बाहेर येऊन आता पटकन आपण मी वरती नेतो, पण बाहेर येऊन असं जेवण मिळणं भरपूर रेअर आहे. बरोबर. गरम आणखी. येस. चला जाऊया वरती.